So in this session, we are discussing the Van de Graaff generator, the last part of the electrostatic for the class 12. So let us see what is this Van de Graaff generator. So before moving proceed, we should know first the introduction to this Van de Graaff generator. We should know first introduction to the Van de Graaff generator. Kadi aikala hai shabd? Kadi aikala hai ka shabd? Nahi. नाही पहिल्यांदाच ऐकताय ना. आता पहा, एक एक आपण पार्ट समजून घेणार आहे. आपण समजून कसं घेणार आहे पहा, पहिल्यांदा इंट्रोडक्शन पाहणार आहे, त्याच्यानंतर आपण दुसरी केस पाहणार आहे कन्स्ट्रक्शन, आणि त्याच्यानंतर वर्किंग. पहिलं काय, इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन, त्याच्यानंतर वर्किंग. सो लेट अस सी व्हॉट इज दिस व्हॅन डी ग्राफ जनरेटर. व्हॅन डी ग्राफ जनरेटर इज व्हॉट? इट इज अँड इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर. सो आय विल राईट द वन पॉइंट देअर. इट इज अँड इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर. आपण चॅप्टर कोणता स्टडी करतोय? इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर दॅट कॅन प्रोड्यूस, व्हेरी इम्पॉर्टंट आहे, दॅट कॅन प्रोड्यूस हाय पोटेन्शियल ऑफ द ऑर्डर ऑफ millions of old. What is this Van de Graaff generator? It is an electrostatic generator that can produce the high potential of the order of millions of volt. Just see what you have the MSC supply, it is for just as a 230 volt supply. Millions of volts, you can imagine. So millions of volt produce karnyasathi, high potential produce karnyasathi आपण हे व्हॅन डी ग्राफ जनरेटर युज करतोय. समजलं? येस सर. हो सर. व्हॅन डी ग्राफ जनरेटर म्हणजे काय? इट इज इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर दॅट कॅन प्रोड्यूस द हाय पोटेन्शियल ऑफ द ऑर्डर ऑफ मिलियन्स ऑफ वोल्ट. म्हणजे जास्त पोटेन्शियल जर तुम्हाला प्रोड्यूस करायचं असेल तर आपण व्हॅन डी ग्राफ जनरेटर युज करतोय, आणि तो काय, तो इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर आहे. आता सेकंड जर पॉइंट पाहिला आपण, इट इज युज्ड टू, आता त्याचं अप्लिकेशन काय, इट इज युज्ड टू accelerate, it is used to accelerate charged particle such as proton, neutron, alpha particles which are used for the artificial transmission. Just see what is the second point. It is used to accelerate the charged particle such as alpha particle, proton particle, neutron particle. Accelerate means what? The speed is very fast. So with the help of this Van de Graaff generator, we are accelerating the charged particle. For which purpose they are using? They are using for the artificial transmission. Now what is artificial transmission? I will explain. Have you understood these two points? Yes sir. What is the first point? It is an electrostatic generator that can be used to produce the high potential of the order of millions of volts. It is used to accelerate the charged particles such as the proton, neutron, alpha particle, which are used for the artificial transmission. Now let us see what is artificial transmission. Artificial transmission is what? I will just write, then I will explain. Artificial transmission is the process in which bombardment of highly energetic particle on nucleus of an element causes it to
be transferred causes to be transferred to another elements to the another elements. Just see, Van de Graaff generator आपण कशासाठी यूज करतोय, आपण एक हाय ऑर्डर पोटेन्शियल ऑफ द ऑर्डर मिलियन्स ऑफ वोल्ट प्रोड्यूस करण्यासाठी यूज करतोय. इट यूज टू एक्सेलेट हा कशासाठी परत यूज करतोय, आपण जे चार्ज पार्टिकल्स आहेत सच एज अ प्रोटॉन न्यूट्रॉन अल्फा पार्टिकल हे एक्सेलेट करण्यासाठी यूज करतोय. आणि ही पार्टिकल एक्सेलेट का करतोय आपण, कारण ते आर्टिफिशियल ट्रान्समिशन मध्ये लागतात. आता आर्टिफिशियल ट्रान्समिशन काय, आर्टिफिशियल ट्रान्समिशन मध्ये काय केलं असतं, ऑलरेडी तुमचे पार्टिकल हे कसे आहेत एक्सेलेटेड आहेत, वेलॉसिटी खूप फास्ट आहे, एक्सेलेटेड आहेत. आणि हे एक्सेलेटेड असल्यामुळं ऑब्विसली इथं काय होईल, एनर्जी हाय एनर्जी असेल, कारण वेलॉसिटी जास्त असणार आहे. आणि हे एका ऍटमवर एका न्यूक्लियसवर काय केलं जातं, बंबार्ड केलं जातं. बंबार्ड म्हणजे काय केलं जातं, आदळलं जातं. आणि हे बंबार्ड केल्यानंतर हा न्यूक्लियस काय होतो, ब्रेक होतो. न्यूक्लियस काय होतो, ब्रेक होतो. आणि तिथे एक अदर एलिमेंट्स फॉर्म होतो, दॅट इज नथिंग बट द आर्टिफिशियल ट्रान्समिशन. म्हणजेच आर्टिफिशियल ट्रान्समिशन म्हणजेच काय, तुम्ही जे ऍक्सेलेट करताय पार्टिकल, ते पार्टिकल तुम्ही बंबार्ड करताय एका न्यूक्लियसवर. आणि हे न्यूक्लियसवर बंबार्ड केल्यानंतर तुम्हाला ते त्या न्यूक्लियसचं काय होईल, इट इज डिस्ट्रीब्युटेड अँड अनदर एलिमेंट इज फॉर्म अँड दॅट इज नथिंग बट द आर्टिफिशियल ट्रान्समिशन. हॅव यू अंडरस्टूड दिस थ्री पॉइंट? यस यस सर. यस सर. एनी प्रॉब्लम? नो सर. लक्षात घ्या, व्हॅन डी ग्राफ जनरेटर हा इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर आहे. तो कशासाठी यूज करतोय, आपण खूप हाय पोटेन्शियल व्होल्टेज प्रोड्यूस करण्यासाठी यूज करतोय. आपण परत हा व्हॅन डी ग्राफ जनरेटर कशासाठी यूज करतोय, चार्ज पार्टिकल ऍक्सेलेट करण्यासाठी पण यूज करतोय. कोणते चार्ज पार्टिकल, जसे असतील प्रोटॉन असेल, न्यूट्रॉन असेल, अल्फा पार्टिकल असतील. आणि हे कशासाठी यूज करतोय आपण, आर्टिफिशियल ट्रान्समिशन. आर्टिफिशियल ट्रान्समिशन म्हणजेच काय, तुम्ही ही प्रोसेस आहे, या प्रोसेसमध्ये काय होतं, हायली एनर्जेटिक पार्टिकल एका न्यूक्लियसवर बंबार्ड केलं जातं. आणि बंबार्ड केल्यानंतर इथं न्यूक्लियसचं तुमचं इथं काय होईल, डिस्ट्रीब्युशन होईल. म्हणजे एक न्यूक्लियसचे दोन न्यूक्लियस होते अँड दॅट विल फॉर्म द अनदर एलिमेंट अँड दॅट इज नथिंग बट द आर्टिफिशियल ट्रान्समिशन. सो गेटिंग दिस? यस सर. नाऊ वी विल सी. यस सर. नाऊ वी विल सी कंस्ट्रक्शन. नाऊ वी विल सी कंस्ट्रक्शन. Just see construction. In the construction, I will just draw the figure here, then I will explain all these things.
तर तुमचा आवाज का नाही येते? आवाज काढतच नाही ना. फिगर ड्रॉ करतोय मी. आता येते का आवाज? Yes. Now this is the construction for your Vandy graph generator, and now I will explain what is this Vandy graph generator. Just see there. Are you observing there P1 and P2? Yes. So P1 and P2. What is this P1 and P2 there? This P1 and P2. These are the pulley. चाकू दिसतात चाकू. बरोबर आहे, चाकासारखे दिसते का ते? दिस इज द पुली अँड द एंडलेस बेल्ट इज माउंटेड. एंडलेस म्हणजे हा कंटिन्युअसली मूव्ह होत राहणार आहे, वरून खाली खालून वर खालून अंडर. पिठाची चक्की पाहिली का? हो. पिठाच्या चक्कीवर पीठ असतो का? म्हणजे आपल्या घरची चक्की नाही, जे आपण गिरणी असते ना तिथं, तो बेल्ट कसा फिरतो कंटिन्युअसली. बरोबर आहे. So this is the endless belt. So the P1 and P2, these are the pulley on which the endless belt is mounted there. Now this is C1 and C2. Are you observing the C1 and C2? Yes. So what is this C1 and C2? Kasha sarki shape dispe kay lakshat yete? Shape kasha sarka? कशासारखा आहे सेप? पाहिलंय का असं सेप कधी? हा फक्त एवढा लाव बर डोकं. ते असत ना काहीतरी, नाही आठवत. रोज वापरताय तुम्ही कोम? हा, कोण सांगितलं? मी. सो C1 अँड C2 आर दी कोम. येस, कोम म्हणजे काय? कंगवा आहे का? हो हो. तिथं कंगवा नाहीये, त्याला कंगव्यासारखे दिसते म्हणून आपण तिथं कोम म्हणतोय. बरोबर. आता हा जो C1 आहे, हा C1 कुठे केलाय पहा, एकदम हाय व्होल्टेजला कनेक्ट केलाय. एकदम हाय व्होल्टेजला कनेक्ट केलाय आणि हा हाय व्होल्टेजला आपण इथं परत अर्थिंगला कनेक्ट केलाय. तर C1 it is connected to very high voltage supply. It is connected to very high voltage supply, and in that high voltage supply again the one terminal is earthed, meaning that is the grounded. Then S is the, S ha kay tumcha dome hai, dome. It the dome dishtoy ka asa gumat gumat? Oh sir, dishtoy? Yes yes. Oh yes. And then D dishtoy tumhala itha? Ho. D is the discharge gas tube. D is the discharge gas tube, means in this your accelerated particles are transferred through this tube and they are bombarding through this T. म्हणजे आपण इथे न्यूक्लियस, आपण फंक्शन काय सांगितलंय, accelerated particle काय करतोय, बंबार्ड करतोय कशावर, एखाद्या न्यूक्लियस वर. तर हा T म्हणजे काय असेल? T म्हणजे तुमचा हा टार्गेट असेल. तुम्हाला जो इथे ऍटम दिसतोय तो इथे एक न्यूक्लियस प्लेस केला असेल आणि इथून तुम्हाला ऍक्सिलरेटेड पार्टिकल काय होतं तिथं बंबार्ड केले जाते एकदम फास्ट, व्हेरी विथ व्हेरी फास्ट व्हेलॉसिटी विथ व्हेरी हाय एनर्जी. सो दीज आर द टी इज नथिंग बट द टार्गेट. नाउ गेटिंग दिस? येस सर. नाउ होल सेटअप, दिस होल सेटअप इज माउंटेड इन सी अँड सी इज व्हॉट इट हॅज, इट इज द इव्हॅक्युएटेड चेंबर, इव्हॅक्युएटेड ग्लास चेंबर. इथपर्यंत समजलं? हो सर. येस सर. आता हा सर ग्लास चेंबर म्हणजे? चेंबर म्हणजे आपलं काचेची पेटी असते ना. हा, काचेच्या पेटीमध्ये पूर्ण हा सेटअप तिथं माउंट केलेला आहे, दॅट इज द चेंबर. गेटिंग? हो सर. आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, व्हॉट वी आर डुईंग देअर,
आपण वेंडिकाप जनरेटर कशासाठी युज करतो? इट इज इलेक्ट्रोस्टॅटिक जनरेटर विच इज यूज टू प्रोड्यूस द हाय ऑर्डर पोटेन्शियल ऑफ द मिलियन्स ऑफ द वोल्ट. दुसरं फंक्शन काय? इट इज यूज टू एक्सेलेट द पार्टिकल सच एज अ प्रोटॉन न्यूट्रॉन अल्फा पार्टिकल्स टू मूव विथ व्हेरी फास्ट एनर्जी फास्ट वेलॉसिटी अँड दॅट इज यूज फॉर द आर्टिफिशियल ट्रान्समिशन. वॉट इज आर्टिफिशियल ट्रान्समिशन? Artificial transmission is the process in which the highly accelerated particles are bombarded on the nucleus so as to produce the another element. That is the introduction for the Van de Graaff generator. So when you go for the construction, in the construction, the S is the dome there. S is the dome and we have the P1 and P2. These are the two pulleys on which the endless belt is mounted there. There are the two combs. One is C1, another is the C2. The C1 comb, it is connected to the high voltage supply with another terminal. It is a grounded, that is earth, and C2 terminal is there. It will collect the particles. Now let us see what is the working there. So what is the function of C1? C1, with the help of this high voltage battery, high voltage supply, it will produce the particles such as a proton, neutron, alpha particles, and these alpha particles on this belt, ada idha to belt produce karto ani to belt ta transfer karat C2 कडे जातोय. C2 काय करतोय? पूर्ण कलेक्ट करतोय आणि कलेक्ट केलेले सगळे डिस्चार्ज ट्यूब कडे इथे प्लेस करतो आणि याच्या अजून परत अल्फा पार्टिकल जे तुमचे पार्टिकल असतील ते टार्गेट एलिमेंट्स ला बंबार्ड होतील आणि इथे त्या तुम्हाला अनदर एलिमेंट्स भेटेल. इथपर्यंत समजलं? हो सर. येस सर. येस सर. येस सर. एनी प्रॉब्लम? नो सर. आता काही जागी हा ग्लास चेंबर पण असेल, काही याच्यामध्ये स्टील चेंबर पण आहे आणि हा जो पूर्ण चेंबर आहे इथे तुम्हाला एक गॅस फिलअप असतो अँड दॅट इज फॉर द नायट्रोजन टू मेंटेन द पर्टिक्युलर प्रेशर सो नायट्रोजन गॅस इज फिल्ड हिअर. सो एनी प्रॉब्लम विथ दिस? नो सर. येस. नाऊ आय विल एक्सप्लेन द वर्किंग देअर. ओके. Working. Now what will happen in the working? When the electric motor is switched on, म्हणजे ही ज्या वेळेस आपण मोटर ऑन करतोय काय होतं पा, इथे ही जे बेल्ट आहे हा बेल्ट काय व्हायला सुरुवात होईल? मूव्ह व्हायला सुरुवात होईल. होईल का? बरोबर आहे. मोटर ज्यावेळेस आपण स्टार्ट केली तर हा P1 आणि P2 काय होईल? इथं याचा बेल्ट आहे, हा बेल्ट हा कंटिन्युअसली मूव्ह व्हायला सुरुवात होईल ना. अशा प्रकारे होईल का? Yes sir. Yes. And now one comb is there, C1, which is connected to the high voltage supply ani ha high voltage kiti asel? Around the 10 to 4 volt. And with this supply, the c1 is responsible to produce the particle. Tar ha c1 kay karal? Tumhala ha continuously kay karal ita चार्जेस प्रोड्यूस करेल आणि चार्जेस प्रोड्यूस केल्यानंतर हे चार्जेस तुमचे कुठं होतील पा, या बेल्टवर इथं मूव्ह होतील. इथपर्यंत समजलं? हो सर. आता इथे तुमचे पॉझिटिव्ह पार्टिकल्स आहेत, हा पॉझिटिव्ह पार्टिकल इथे प्रोड्यूस होतील. आता या ठिकाणी आल्यानंतर इथे तुम्हाला काय दिसतं? इथं काय दिसतं? कोम दिसतं. बरोबर आहे. आता इथं कोणते चार्जेस आहेत तुमचे? इथं निगेटिव्ह चार्जेस आहेत. बरोबर आहे. इथे चार्जेस कोणते आहेत? निगेटिव्ह चार्जेस आहेत. तर ड्यू टू इंडक्शन व्हॉट हॅपन? द पॉझिटिव्ह चार्जेस आर इंड्यूस्ड टुवर्ड्स द फार एंड ऑफ द C2. म्हणजे तुमच्या या हा जो दुसरा एंड दिसतो इथं पूर्ण पॉझिटिव्ह चार्जेस प्रोड्यूस होतील आणि इक्वल पॉझिटिव्ह चार्जेस प्रोड्यूस होतील. जेवढे निगेटिव्ह चार्ज असतील तेवढे तिथं पॉझिटिव्ह चार्ज प्रोड्यूस होतील टुवर्ड्स द अनदर एंड ऑफ द C2. इथपर्यंत समजलं? आता ही जी पॉझिटिव्ह एकदा सांगा ना परत. आता पहा, इथं आपण काय केलंय? एक इव्हॅक्युएटेड चेंबर घेतलं. बरोबर आहे. मे बी ग्लास ऑर मे बी स्टील मेड अप ऑफ, इन दॅट केस टू पुलीज आर देर, P1 अँड P2. आता या कोम मुळे काय होतं? आपण हाय वोल्टेज सप्लाय दिलाय आणि इथं अरेंजमेंट अशी केलेली आहे की आपल्याला इथं निगेटिव्ह चार्जेस इंट्रोड्यूस होतील. कुठं? या बेल्टवर. आणि हे बेल्ट कंटिन्युअसली मूव्ह होत जाणार आहे आणि बेल्ट मूव्ह होत गेल्यामुळे हे निगेटिव्ह चार्जेस कुणीकडे जातील? वरच्या साईडला जातील. बरोबर आहे.
ते जातील कव्हर. हो. आणि इथे गेल्यानंतर इथं काय होईल, इथं निगेटिव्ह चार्जेस आहेत तर दुसऱ्या एंडला, कोमच्या दुसऱ्या एंडला म्हणजे पेटल असेल ती जस्ट लाईक एज अ मेटल प्लेट. सो ऍट दी अनदर एंड पॉझिटिव्ह चार्जेस पॉझिटिव्ह गेटिंग. यस सर. इथपर्यंत समजलं का? हो. आता त्याच्यानंतर आता हा काय करतो, हा जो डोम आहे, हा डोम काय करतो, जेवढे पॉझिटिव्ह चार्ज इथे इंट्रोड्यूस झाले तेवढे तुमचे काय होतील, हा इकडच्या म्हणजे ही जी स्प्रेड दिसतो आउटर सर्फेस, आउटर सर्फेसला तो पॉझिटिव्ह काय करतो चार्जेस इंड्यूस करतो त्या ठिकाणी. आणि त्याच्यामुळं इकडे निगेटिव्ह आणि इकडे तुमचा हा पॉझिटिव्ह, तर तुम्हाला कंटिन्युअसली पोटेन्शियल त्या ठिकाणी पोटेन्शियल डिफरन्स हा काय होईल इथं इन्क्रीज होत जाईल. पोटेन्शियल डिफरन्स काय होईल, इन्क्रीज होत जाईल. इथपर्यंत समजलं? आता हा जो पोटेन्शियल कंटिन्युअसली इन्क्रीज होतो आणि इन्क्रीज झाल्यामुळं इथं प्रोबॅबिलिटी कशाची असते, स्पार्कची असते. कारण पोटेन्शियल हा पण वाढतो ना, इथं पॉझिटिव्ह हा कंटिन्युअसली सप्लाय तुम्हाला निगेटिव्ह चार्जेस देतो, इथं निगेटिव्ह इथं पॉझिटिव्ह इथं निगेटिव्ह इथं पॉझिटिव्ह, म्हणजे इथं स्पार्क प्रोड्यूस होईल. आणि ही स्पार्क प्रोड्यूस झाल्यावर चेंबर राहील का त्या ठिकाणी, चेंबर राहील का? नाही राहणार. बरोबर आहे. आता जर पाहिलं ही चेंबर जर नाही राहत, त्यासाठी आपण ही जी अनदर एंड आहे हे कनेक्ट कुठे करतोय, आपण अर्थिंग साठी करतोय. हे कनेक्ट कुठे करतोय, आपण अर्थिंग साठी कनेक्ट करतोय. आणि इथं लक्षात घ्या, आता इथं काही पॉझिटिव्ह चार्जेस इंट्रोड्यूस होत आहेत, इथं पॉझिटिव्ह चार्जेस इंट्रोड्यूस होत आहेत. आणि हे पॉझिटिव्ह चार्जेस हा जो दिसतो तुम्हाला डी, दॅट इज अ डिस्चार्ज गॅस ट्यूब, दिसत का? येस सर. आता हा पॉझिटिव्ह हा डिस्चार्ज ट्यूब काय करतो, हा पॉझिटिव्ह चार्ज काही इकडच्या साईडला घेतो आणि याच्या थ्रू आता पोटेन्शियल डिफरन्स खूप आहे आणि जसं पोटेन्शियल डिफरन्स जास्त होईल त्याला एनर्जी पण किती भेटणार आहे, खूप जास्त भेटणार आहे. एनर्जी इज व्हेरी हाय अँड जस्ट येस. विथ दिस एनर्जी ऑल द पार्टिकल्स पॉझिटिव्ह आयन्स दे आर मुव्हिंग थ्रू वेअर डिस्चार्ज ट्यूब अँड इट इज अ न्यूक्लियस, इट इज अ न्यूक्लियस ऑर इट इज अ टार्गेट एलिमेंट. ऑन दॅट टार्गेट एलिमेंट इट इज जस्ट बॉम्बार्ड देअर अँड आफ्टर बॉम्बार्डिंग. आता समजा एक दगड आहे आणि एका दगडा तुम्ही दुसरा दगड खूप हाय व्हेलॉसिटीने पास करताय, तर तो दगड फुटतो का, फुटेल का तो? एक स्टोन आहे, या स्टोनवर तुम्ही दुसरा खूप हाय व्हेलॉसिटीने इथं पण स्टोन तुम्ही इथं बॉम्बार्ड केला तर तो हा स्टोन फुटेल का? Yes, so same thing is happening there with this discharge tube with very high velocity, high energy. The nucleus is just broken there and another element will be formed and this is the working of your Van de Graaff generator. Have you understood? Yes sir. Samajhle paren? एक्सप्लेन करता येईल प्रॉपरली? एनी प्रॉब्लम लेट मी नो. काही प्रॉब्लम आहे का? स्क्रीनशॉट दोन्हीची पण काढून घ्या फास्ट. घेतलं? हो. याचा हो सर. थांबा घ्या लवकर. घेतला? हो सर. पुढचं वर्किंग समजली ना प्रॉपरली? हो सर. हो सर. हो सर. येस झालं सर. येस. आता मी तो अप्लिकेशन लिहितोय. अप्लिकेशन काय असतील सांगा बरं फास्ट. पहिला अप्लिकेशन काय? बरोबर, टू प्रोड्यूस दी हाय पोटेन्शियल. सेकंड अप्लिकेशन काय? ऍक्सिलरेट चार्ज पार्टिकल्स. व्हेरी गुड. ऍक्सिलरेट चार्ज पार्टिकल्स सच एज प्रोटॉन, न्यूट्रॉन, अल्फा पार्टिकल्स. बरोबर. नेक्स्ट, इट इज यूज्ड इन न्यूक्लियर फिजिक्स. इट इज यूज्ड इन न्यूक्लियर
फिजिक्स म्हणजे जे अणूच्या बाबतीत जे आपण पाहतोय ना तर त्याच्यामध्ये युज करतोय आपण. अणुभट्ट्याची माहितीत ना आपल्याला काय अणुभट्टी इन मेडिसिन म्हणजे काय सर. आता नाही काय अणुभट्ट्याचा प्रकल्प तो नाणार प्रकल्प ते ऐकला असेल ना. अणुपासून वीज निर्मिती तयार करायची. आणि मेडिसिन मध्ये आपण युज टू ट्रीट द कॅन्सर. कॅन्सरला पाहिलं ना लेझर बीम पास करतात त्या तुमचं काय ते स्पॉट असतो त्या ठिकाणी. समजलं. सो दिस आर द अप्लिकेशन. मेक द स्क्रीनशॉट ऑफ दिस ऑल्सो. हॅव यू अंडरस्टूड? येस सर. येस सर. येस सर. ओके. येस सर. सो नाऊ द टुडे सेशन विल बी कम्प्लीटेड. So just revise it once, send me the all the notes which is prepared by the on or before 8 PM and after that getting it pare samajh lo math sir. Yes sir.